नमस्कार मित्रांनो, मी माझ्या पुणे ग्राफिक्स यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करत आहेत. अशा प्रकारच्या स्टेटसने सध्या व्हॉट्सअपवर खूप धुमाकूळ घातला आहे. अशा प्रकारचं स्टेटस कसं बनवतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. अशा प्रकारच्या इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. अशा प्रकारच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास मला इंस्टाग्रामला फॉलो करा व व्हिडिओला कमेंट, लाईक, शेअर करा. चला तर बघूया कसा बनवतात हा व्हिडिओ. बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन या ॲप्लिकेशनची गरज आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून डाउनलोड करून घ्यावा. हा व्हिडिओ कॉइन मास्टरमध्ये पण एडिट करता येतो, पण अलाइट मोशनमध्ये बेटर क्वालिटी असल्यामुळे आपण अलाइट मोशनमध्येच एडिट करणार आहोत. Press the bell icon on the YouTube app and never miss another update. अलाइट मोशन ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. खाली प्लसवालं ग्रीनमध्ये जे आयकॉन आहे त्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर तुम्हाला जे पेन्सिलचे चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला 920 बाय 1860 अशी लेअर घ्यायची आहे. मध्ये जे लिंकचं हे राहतं त्यावर टच करून ते बंद करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी टाकेल असल्यामुळं टाकायची गरज नाही मला, पण तुम्ही हे टाकून घ्यायचं आहे व क्रिएट प्रोजेक्टवर जायचं. त्यानंतर असं पण परत खाली जे ग्रीन प्लस आयकॉन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इमेज अँड व्हिडिओ क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो व्हिडिओचा स्टेटस क्रिएट करायचा जो व्हिडिओ असेल तो आपण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तो व्हिडिओ असा शो होईल. आपल्याला 30 मिनिटाचं स्टेटस क्रिएट करायचं आहे. त्यासाठी आपण ते सॉन्ग 30 मिनिटाचं कट करून घ्यायचं आहे. कटसाठी आपण इथे जे वरच्या लाईनमध्ये 3 नंबरचं जे आयकॉन आहे त्याच्यावर टच करायचं. त्यानंतर कट होईल. इकडलं पुढून कट करायचं असलं तर 2 नंबरचं आहे व अशा प्रकारे 30 मिनिटाचा व्हिडिओ कट झाला आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्म वर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर इकडून जे 2 नंबरचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर -90 वर घ्यायचे व सोडून द्यायचं. त्यानंतर त्याच्या खाली जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे व जोपर्यंत व्हिडिओ फिट स्क्रीन होत नाही तोपर्यंत ते सरकवत जायचं आहे. जसं फिट स्क्रीन होईल तसं सोडून द्यायचं आहे. सोडून दिल्यानंतर सिंपल तुम्हाला त्या वरच्या व्हिडिओ आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस होईल. हा व्हिडिओ आपल्याला काइन मास्टरमध्ये पण बनवता येतो, पण काइन मास्टरमध्ये तो फिट स्क्रीन होत नाही व त्याची जी एचडीपणा असतो तो येत नाही. त्यासाठी अलाइट मोशन हे ॲप या स्टेटससाठी वापरण्यात येतं. अशा प्रकारे आपण व्हॉट्सअपवर जे ट्रेंडिंग फुल स्क्रीन स्टेटस चालू आहे ते कसं बनवतात हे शिकलो आहे. व अशा प्रकारे व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्याला सेटिंग जवळ जे आयकॉन आहे त्यावर क्लिक करायचं आहे व व्हिडिओवर सिलेक्ट करून एक्सपोर्ट करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.